हे हो खप आवडला डॉक्टर गजारण केलं नका पे तरी जोन याला बरं दिशिले गावा अजून काय सुधारणा नाही झालं ना खप आवल किती हो गव्हर्नमेंटान एक अशी आयतारा घेऊन गावा घान डॉक्टराकच पेशंट कन घातला रे देवा डॉक्टर हा दर डॉक्टर बिनाका बाबू कित झाला कित प्रॉब्लेम नाव कित तू गेले सुळूक सुळूकू वय कितली वय खबर ना शिवरात्री टायमार जाल्ला हो 40 भितर उरतले म्हाका 40 शिवरात्री जाल्लो मागीर कित जाता काय ना डॉक्टर निधील कडे वयर मारता म्हाका छाती गपगपता निखिल कडे वयर मारता हिंगा हय आ कर मात्र होड आ कर तोंडा घेता कित डॉक्टर सिगरेट बी मारता कसले मागे कल सवय ना पण त्याला चुकून इडी मारते डॉक्टर गष्टी खाता नाही ना तसलं काय सवय ना मग डॉक्टर तसलं काय सवय नाही आणि ती कालची भाजी दिसता तोंडा उरी लिंगा दातात शिरकून तिथे डॉक्टरा शिकेतो एक टॉनिक बरोवन दिता हा डॉक्टर आणि एक हे घे ते किती करचे एक तोंडा घे 2 बुच्च घालता औषध कळलो का 6 तासपर्यंत तोंडा आणि काय घेवत नाका हा याच्यात कमी जातलं नाही डॉक्टर म्हाका 100% येऊ चालेल डॉक्टर बिनाका असताना कोण भिवू नो चल येऊ डॉक्टर बरं मुखाल पेशंट धाड हा चल ये तुमका अपेस रे डॉक्टर असे डॉक्टर साहेब अरे किती झाल्या निधे किती झाल्या उलयता किती झाल्या किती चढलो हा तिला काही दिसता पडलो किती करतात राब अरे हेडफोन घातला ना काय ना निसर्गिंच असा जागा असा एमर्जन्सी केस हो जाऊ ना माझ्यावर आम्ही हातगुण नाही आमगेले किती असते आम्ही हातगुणाचेर करता आमच्या इकडं जाता ते विश्वासाने हाडला तुमची वेळेला टेम्पररी किती करताय मलम लायते का एक कारवार बी घेवची ना एक मरे तुम्ही एक काम करा फटाफट बांबोले ना मंगळूर हॉट स्टार्ट करा तुम्ही हे करा गाडी करा एम्बुलन्स हायचे तुम्ही काय बेदा करता ना उरतलो वाटेर गेला बी गेलो उरतलो पण जातलो अरे जेव्हा डॉक्टर सर नमस्कार म्हटलं अरे बाबा बसा या बसा तुमका सांगतोय तोंडात भूत मारतशी मारो सॉरी विश्राम करू गेलो बसा गडबड नका किती करता तुम्ही नाव किती तुम गेले मा भिडू बुळू मा आणि बुळू अलग बुडू खूप बुळबुळी झाली दिसतो वायू केली तुम गेले वायू वारो एज एज 25 आज 2 ओपन दिसत म्हाका किती झालं तुमका पॉट येला पॉट पॉट येल्लेच उरते देवान पॉट सगळ्या दिला पॉटाक किती झाला हा पॉट मोठी झाला सांगा बाकी भितर घ्या हा जाता भितर बारो म्हण झालंय बोंबले पळ्या तुम गेली बोंबले भितर भितर गेलं काही बोंबले मात्र बोंबले घे झाला फंगस टाईप येला बोंबले हा 2 गुळी बरोवन दिता आणि तुम्ही पॉट बारीक कर तुम्ही दोन्ही टाइम शीत जेवतात फूड मेन शीत पोटा हे जाता पोट मोठ करता तुम्ही एक काम करा सांजेचे रात्री जेवणाच पळ चपाती खाया चपाती खाव सुरू करा चपाती खाया हा जोज पेल खाऊच की जोल नंतर खाऊचे अरे कसलं बोलतात तुम्ही चपाती जेवण आणि का खावत ना पहिले नंतर एकच झालं ते भाजी तुम्हीच दितले भाजी तुम्ही कोण काय हा खंयच्या भाजी आणली तुमका तुम्ही शेतकरी तुमकडे उरत सगळी भाजी हा 2 टॉनिक बरेला वटाणा आंबट खावत सगळे वटाणे पोटाणे सगळं खाया शिस्तीत राबा मजेत राबा
ही गुळी आणि एक बॉटल टॉनिक डॉक्टराकडे वचून घ्या मेडिकलात हा मेळटा खंय मेडिकला मेळटली हे कसले नाव किती काय कळना किती हे बरेला ते कितका बरं सुका हाय लुटलं म्हण बरेला हय. मेडिकल वाल्या तू बी लूट रे म्हण बरेला हे हे माकड छाप अरे गुळी बरोवन दिल रे ते हे टॉनिक आणि गुळी ती मिळत तर सस्ता बिट जातं ते 100 रुपये हा भितर शिकल मेळटं. ना डॉक्टर हा शिकल नाही तशी पण आम्ही आहा नाही तुमच्याकडे आणि किती प्रॉब्लेम असतो तुमका राग येत सर चुकून केन्ना राग येता पण आय कंट्रोल माय सेल्फ सर पुरा रोगी म्हणजे कशी यार तुम्ही अशी कशी इतलं लहान वयाचेर तुमचे रोग अशी कित्याक म्हण राग येत तुका कित्याक म्हण राग येता हा कित्याक म्हण राग येता राग ते पहिले आमगेल टायमार राग येतालो ते तू जाल्ला आशिलो आमगेल टायमार कसलो राग अशी मारील थंय होऊन वचप आता राग येईल तो तू 25 वर्षाचो हा 40 वर्षाचा आणि हा तुझ्या टायमार झाला नाशिला डॉक्टरा मस्त शिकतात तुम्ही हा. लायक. तू जाल्ला तू राग येला कित करता सांग म्हाका कित करता राग येला आज कंट्रोल आज 20 वर्ष झाले कंट्रोल करणार ना तू हा राग येला रे तू कित करता हा राग येता चल तू राग येला कित आज करता कंट्रोल असा आज हा फेस करणार तू राग येला कित करता हा सांग न्ही हा पळय म्हाका डॉक्टराक कळकार तू राग येला कित करता डॉक्टराक कळकार आता हा तुमका राग येता कळकार डॉक्टराक बाबू अरे माबळो दाखय न्ही म्हाका तू राग येला कित करता म्हण